वेलकम टू जयश्रीज किचन। आजची आपली रेसिपी आहे वांगीचं भरीत। चला तर मग सुरुवात करूया। इकडे मी 1 नंबरचे काळे वांगी घेतलेले आहे। तुम्ही सफेद सुद्धा घेऊ शकता। 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून जिरा, 1 टेबलस्पून धणेपूड, 2 मीडियम साईजचे कांदे। इकडे मी लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलाय, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। आपल्याला आता हे भाजून घ्यायचे आहे। त्याच्या अगोदर आपल्याला सुरीने आपण टोचे मारून घेऊया, जेणेकरून भाजताना ते आतमधून व्यवस्थित थोडं भाजून होणार। असं टोचे मारून घ्यायचे। आता याला मी सगळं टोचा मारून घेतलेले आहे। तसंच दुसरा पण घेऊया आणि त्याला पण असं टोचा मारून घेऊया। आता आपण याला तेल लावून घेऊया। असं वरती थोडंसं तेल लावून घेऊया। दुसऱ्याला पण असंच लावून घेऊया। आपलं लावून झालेलं आहे। दोन्ही वांग्यांना आपण तेल लावून झालेलं आहे। गॅस ऑन करते। आता आपण हे गॅसवरती भाजून घेऊ। असं दांडा ठेवायचं, कारण आपल्याला पकडायला होतं। तुमच्याकडे अशी जाळी असेल तर जाळीवर ठेवून पण भाजता येतं। माझ्याकडे तसं नाहीये, म्हणून मी असंच भाजून घेते। आपल्याला हे पूर्ण काळा होईपर्यंत भाजायचं आहे, जेणेकरून आतमध्ये पण भाजायला पाहिजे, म्हणून पूर्ण भाजून घ्यायचे। हे बघा, आपलं छान सगळं भाजून झालेलं आहे, पूर्ण काळा पडलेला आहे। हे बघा, छानसं एकदम भाजून झालेलं आहे। आता आपण हे काढून घेऊया। तसंच आपण दुसरा पण भाजून घेऊया। गावी चुलीवरती लवकर भाजून होतं, तसं गॅसवरती नाही होत। गॅसवरती एक भाजायला 5 ते 7 मिनिटं तर लागतात। दोन्ही वांगी छानसे खरपूस भाजलेले आहे। आता आपण वरचे सालं काढून घेऊया। गरम असतानाच काढायला पाहिजे असं नाहीये, थोडं थंड झाल्यावर पण काढू शकता। असं सगळं काढून घेऊया। वरची सालं काढून घेतलेले आहे। आता आपण मॅश करून घेऊया। पहिलं काढून घेऊया, देठ काढून घ्यायचा। आपण याच्याने मॅश करून घेऊया। हे बघा, असं सगळं मॅश करून घेतलं मी। आता आपण गॅस ऑन करूया। एक कढई ठेवते, त्याच्यात तेल घालूया 3 ते 4 टेबलस्पून। जिरा घालू, कांदा घालूया। कांदा थोडंसं भाजून घेऊया। लसूण आणि मिरचीचा ठेचा, परतून घेतलेले आपण। आता त्यात लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड सगळं मिक्स करून घेऊया। सगळं परतून घेतलेले आहे। आता आपण हे घालून घेऊया।
छानसं परतून घेऊया. आता आपण 5 मिनिटं असं झाकून ठेवूया. 5 मिनिटं शिजण्याकरता. पाच मिनिटं झालेलं आहे. आता आपण चेक करून घेऊया. आपली भाजी इकडे तयार झालेली आहे, छानशी झालेली आहे. आता मीठ घालून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करूया आणि आता आपण सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.